नमस्कार आवी दादा. नमस्कार. रंगपंढरीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आणि आम्हाला खूप आनंद आहे की आज तुम्ही तुमचा इतक्या वर्षाचा अनुभव मांडण्यासाठी रंगपंढरीमध्ये आला आहात आणि तुमची अशी एक खास शैली अभिनयाची त्याविषयी आम्हाला जाणून घ्यायला खूप दूर एक 35 वर्षांचा अनुभव, 25 नाटकं, त्यात रणांगणे, फुलराणी आहे, प्रेमपत्र आहे, राहिले दूरघर माझे, आत्ता जे मी लेटेस्ट पाहिलं सोयरे सकळ, हा सगळा प्रवास आमच्या पुढे तुम्ही मांडावा अशी आमची इच्छा आहे. अगदी सुरुवातीला सुरुवात कशी झाली? सुरुवात लहानपणापासून आवड होती खूप. आणि आवड म्हणण्यापेक्षा जसं आपण म्हणतो की आपल्याला कळत नसतं लहान वयामध्ये की आपण काय तसंच होतं एकंदरीत. पण मला असं वाटतं ना, मी ज्या विभागात आणि ज्या प्रभागात लहानाचा मोठा झालो म्हणजे लोअर परेल, म्हणजे कामगार वस्ती, कामगार रंगभूमीशी निगडीत असा तो सगळा प्रभाग होता. आणि तिकडे मुळातच त्या भागातच नाट्य आहे. नाट्य म्हणजे ॲक्च्युली आता जे सगळे आपण ड्रॅमॅटाईज चित्रपट सगळे बघतो, ड्रामा असलेले वगैरे सगळे, तो सगळा ड्रामा आम्हाला आमचं एक तर दुकान होतं विडी तंबाखूचं, वैश्यवाणी मी, त्यामुळे आगे दुकान पिछे मकान. आणि मला असं म्हणायचं ना की जितकी गर्दी तुम्ही अनुभवता लहानपणापासून, तर ती गर्दी नुसती फिजिकल किंवा शारीरिक नाही मी म्हणत. ती नाट्यांची गर्दी तुमच्या अवतीभोवती जितकी जास्त असेल ना, तितकं मला वाटतं जाणते पण जरा लवकर किंवा ते जरा खूप छान येतं असं मला वाटतं. बेसिकली त्या नाट्यांबद्दलचा जो एक जाणून घेणं जे असतं ते खूप लवकर कळायला लागतं. तर त्यामुळे 350 एरियामध्ये आम्ही 14 माणसं एकत्र राहत होतो त्या वेळात. आणि दुकानावर येणारी सगळी गिरायकं ही खूप जवळून बघत होतो. सो लोकांना खूप जवळून अनुभवता आलं मला लहानपणापासून. आणि त्यामुळे असं झालं की प्रत्येकाची काहीतरी वेगळी शैली असली की ती करून बघ, ती करून दाखव, ही एक सवय लागून गेली होती. आणि थोडंसं त्याला व्रात्यपणा म्हणायचे आमच्याकडे, कारण आमच्याकडे वातावरण जरा थोडंसं असं वडील वगैरे स्ट्रिक्ट होते. तर तिथून खरं तर सुरुवात झाली होती, पण माझं मला कळत नव्हतं. छोटासा किस्सा सांगतो की 8वी 9वीत होतो त्यावेळेला बालशिवाजी नावाचा चित्रपट आला होता. हां, तर तो चित्रपट राईट, आनंद जोशी, प्रभाकर पेंढारकर तो डिरेक्ट करणार होते, बरोबर. तर त्यांनी आपल्या छबिलदासला सगळ्या ऑडिशन्स वगैरे ठेवल्या होत्या. आणि छबिलदासला माझा भाऊ म्हणाला, त्यांनी पेपरात वगैरे वाचलं, चल चल अरे भाई असं म्हणून मला घेऊन गेला होता मोठा भाऊ. तर मी गेलो. खूप 350 मुलं वगैरे होती. तर मी त्यावेळेला ना शाळेत असताना आपल्याला नाट्यछटा असायच्या मराठीच्या पुस्तकात. तर त्या एक्झॅक्टली, तर त्याच्यामध्ये नटसम्राटचं एक हे होतं. तर मी ना आप्पासाहेब बेलवलकर आणि सरकार शांताजो ह्यांचा मिळून एक मोनोलॉग तयार केला होता. आणि तो मी शाळेत आपला असाच करायचो वगैरे. तर तिकडे गेलो तर प्रभाकर पेंढारकर, काकी पेंढारकर काकी आणि गोपूचकर बाई म्हणून, तर त्या तिघं सगळ्यांच्या ऑडिशन्स घेत होत्या. तर मी गेल्यानंतर मला विचारलं की तू काही करून दाखवशील आम्हाला, काही करणार आहेस? तर म्हटलं हो. काय करणार? म्हटलं नटसम्राट. तर तिघांनी एकमेकांकडे असं बघितलं. हो बरं. आणि काकांच्या चेहऱ्यावरच एक पेंढारकर काकांच्या डोळ्यात एक जे काय भाव असायची मिश्किल. आणि तर मी सुरू केलं आणि त्याच्यानंतर तिघांनी एकमेकांना, कोण आलं आहे तुझ्याबरोबर? तर म्हटलं मोठा भाऊ आला आहे. बोलावं त्याला. बोलून आणलं. तुम्हाला वेळ आहे का थोडासा? एक 6 वाजेपर्यंत तुम्हाला कुठे जाऊन यायचं असेल तर या, पण परत या ना प्लीज. म्हटलं ओके. भाऊला बाहेर सांगितलं ना. मग आम्ही खाली मामाकडे जाऊन वडा वगैरे खाल्ला वगैरे आणि टाईमपास करून आलो 6 वाजता. त्यांचं सगळं तोपर्यंत पॅकअप झालं होतं. नटसम्राट चला माझ्याबरोबर जरा असं म्हणून खाली आलो आम्ही. खाली आलो, गोपीचकर बाई छान केलंस वगैरे घेऊन गेल्या.
आणि मग चला चला बायको म्हणायचे काकीना पेंढार काका हां चला बायको चला. आणि आम्ही गाडीत बसलो. मला म्हणाले चला बसा गाडीत बसा. अँबॅसेडर होती त्यांची व्हाईट कलरची. तू कुठे बसा बसा. बसलो. गाडी थेट निघाली आणि नेपियन्सी रोडला आली. नेपियन्सी रोडला हे जिथे राहत होते तिकडे आले आणि माई पेंढारकर आत बसलेल्या होत्या. आणि बेल वाजवली. दरवाजा उघडला. येऊन कुणीतरी माई आज एक नटसम्राटाची गाठभेट घालून द्यायला म्हणून घेऊन आलोय तुला म्हणाले. आणि मला म्हणाले आता यांना जर करून दाखवशील आजीला करून दाखवशील. आणि मी पुन्हा तिकडे केलं मला जे करायचं येत होतं ते आणि केलं. माईंनी असं खूप छान बघितलं माझ्याकडे बोलवलं. असं कालावर मी हात फिरवला. खूप मोठा नट होणार रे बाबा तू. मला वाटतं ह्या ज्या गोष्टी असतात ना ह्याच तुम्हाला कुठेतरी एक तुमच्यातला आतला आत्मविश्वास खूप दृढ करून जातात. खूप असा स्ट्रॉंग करून जातात. त्यावेळेला मला कळत पण नव्हतं. मला असं वाटतं की मला किती पुरस्कार मिळाले काय हे माझ्या लेखी खूप नगण्य आहे. ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला स्वतःला कलावंत कलाकार म्हणून तुमच्या जाणीवा आणि ह्या सगळ्या समृद्ध करायला खूप उपयोगी पडतात. तिथून मला कुठेतरी क्लिक व्हायला सुरुवात झाली होती की अरे आपण ठेवल्या बावल्या काहीतरी करतोय हे नाही त्याच्या पलीकडे काहीतरी आहे. मग कॉलेजमध्ये प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली होती की इंटर कॉलेजिएटचं दरवर्षीचं टॅलेंट कॉन्टेस्टचं हे मिळायचं पण तरी इंटर कॉलेजिएट पार्टिसिपेट करायला मिळत नव्हतं कारण आधीची बॅच खूप होती. म्हणजे ज्युनियर कॉलेज लाला लजपत रायला मी होतो. मग त्यामुळे असं झालं की अरे मग आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून मग त्या एरियातला एक ग्रुप बघितला. रवी किरण नावाचा ग्रुप होता आमचा करी रोडला. तो पथनाट्य वगैरे सगळं करायचा. मग ते पथनाट्यामध्ये मी जॉईन झालो. मोठा भाऊ म्हणाला काय हे पण नाटकच आहे कर जा असं म्हणून मग त्यामुळे ते करायला लागलो. ते करता करता त्यांना मग मी आपण जे स्टेजवरचं नाटक करतो एकांकिका करतो त्या स्पर्धांमध्ये घेऊन आलो. मग त्यावेळेला अनेक एकांकिका केल्या. विजय टाकळे नावाचा एकाच ग्रुपमधले 40 सभासद होते आणि मी 41 होतो. एकाच सोसायटीतले 40 मुलं होती. ती सगळे काही कलाकार बिलाकार कोणी नव्हते पण त्यांनी एक आपली संस्था सुरू केली होती. त्या संस्थेला मी जॉईन झालो आणि मग रविकिरणपासून माझी खऱ्या अर्थाने काय म्हणूया कलाप्रवास बाहेरचा तो सुरू झाला. मग कॉलेजमधनं पण इंटर कॉलेजिएट करायला मिळालं. जी काही 2-3 वेळा 4-5 वेळा मला करायला मिळालं त्याच्यात बक्षिसं खूप मिळाली. त्याच दरम्यान FYला असताना एका वैयक्तिक अभिनय स्पर्धेला परीक्षक म्हणून जयराम हार्डीकर शांताजोग चषक असा एक चषक असायचा इंटर कॉलेजिएट की ज्याच्यामध्ये प्रत्येक कॉलेजचे 3 कॅन्डिडेट्स जायचे आणि त्याच्यातनं सिलेक्ट करून जे फायनलला येतील त्यांची आकडेवारी हे करून तो सांघिक चषक मिळायचा त्या कॉलेजला. तर तिकडे प्रल मयेकर परीक्षक होते. आणि मग तिकडे मी पहिल्या फेरीत तुम्ही तुमचं काहीतरी करायचं असतं. जर फायनलला आलात तर दुसऱ्या फेरीत म्हणजे अंतिम फेरीत दुसऱ्या दिवशी ते एक मोनोलॉग देतात. तो मोनोलॉग तुम्ही सादर करायचा असतो. तर तो मुलींसाठी मयेकरांच्या मास साबरींमधला शांकलीचा हे होता आणि मुलांसाठी गगनभेदीमधला त्यांनी मोनोलॉग दिला होता. तर फायनलला आम्ही तिघेही आलो होतो. म्हणजे मी होतो, चन्ना रुपारेल होती आणि आशा शेलार असे आम्ही तिघेही फायनलला आलो होतो. आणि मग तिकडे ती स्पर्धा झाली. त्याच्यात फायनलला मी आलो. मग फायनलला पहिलं बक्षीस मला मिळालं त्या स्पर्धेत. आणि मग मयेकरांनी बोलवून घेतलं. मला म्हणाले की खूप छान केलंस, पाहिलं होतंस का नाटक तू गगनभेदी? तर म्हटलं नाही. मग कसं काय केलं मी आपलं मला सुचलं तसं मी केलं. छान, व्हेरी गुड. जरा नंबर देऊन ठेव तुझा. आणि म्हणून त्यांनी डायरीमध्ये नंबर घेतला आणि मला म्हणाले की अरुण नलावडेला ओळखतोस का? तर म्हटलं हो सर, त्यांची राज्यनाट्य स्पर्धेत आणि सगळं मी त्यावेळेला अथमानुष जगणं आणि महासाबरीन वगैरे ही सगळी नाटकं बघत होतो. बट डिक्शन काय असावं हे सगळं अनुभवत होतो त्यावेळेला. म्हटलं सर बघ, त्याच्या खालोखाल नंबर लिहून घेतोय, त्या पावलावर पावलं ठेवायचे लक्षात ठेव. वा वा. तो ह्या माणसाची ओळख झाली माझी, मयेकरांची माझी ओळख झाली. आता ही गोष्ट असेल 81-82ची वगैरे असेल. 1-2 तास 2 अंकी 3 अंकी नाटक करण्याची संधी पहिली देखील मयेकरांमुळेच मिळाली. कारण त्यांचं एक तो अनंत अवशिष्ट नावाचं नाटक होतं. ती स्वामी समर्थ म्हणून प्रभादेवीची एक संस्था करणार होती. ते त्यांच्याकडे गेले होते.
तर तो एक खांबी तंबू होता ते नाटक म्हणजे. तर ते म्हणाले की हे नाटक तुमचं आम्हाला करायचं आहे. ते म्हणाले मी देतो तुम्हाला करायला, पण ह्यातला जो मनू आहे तो तुम्हाला मी एक नंबर देतो, अविनाश नारकर नावाचा लोअर परेललाच मुलगा राहतो तो, तर त्याला जर तुम्ही घेऊन करणार असाल तर मी तुम्हाला हे नाटक देतो. तर ते मग शोधत शोधत आले आणि मी ते नाटक केलं. त्या नाटकाला स्टेटला बक्षीस मिळालं, मला बक्षीस मिळालं, कामगार स्पर्धेत देखील बक्षीस मिळालं. आणि मग तिथून फुल लेंथ नाटकाला सुरुवात झाली. मग खऱ्या अर्थाने मला माझं कळायला लागलं की अरे बरं करू शकतोय आपण, मयेकरांसारखं दिग्गज जरा थोडंसं खूप छान करतो असं म्हणतायत. तो हा तुमचा कॉन्फिडन्स आहे तो तुम्हाला तसाच मिळत जातो. सो नाट्यप्रवासाला मी म्हणतोय ती तशी पुढे करत करत मयेकरांचं ते नाटक केलं आणि मग पहिलं नाटक 93ला सुरू झालं माझं. पहिलं नाटक 93चं कुठलं होतं? पहिलं 93ला व्यावसायिक रंगभूमीवरचं गंध निशिगंधाचं नावाचं नाटक होतं. बर्वेंची एक कादंबरी होती, त्याच्यावरचं एक घटना होती त्यांनी लिहिलेली. त्या घटनेवरती म्हणून ती मयेकरांना प्रभाकर पणशीकरांनी दिली, ह्याच्यावरती एक काही छान नाटक करता आलं तर बघूया म्हणून मग त्याच्यावरती मयेकरांनी नाटक लिहिलं होतं. आणि मग मयेकर म्हणाले की मोहनवाघ चंद्रलेखाचं नाटक होतं. मोहनवाघांना म्हणाले की एका मुलाचं नाव सुचवतो या हिरोसाठी. ते म्हणाले कोण? म्हणे एक अविनाश नारकर नावाचा मुलगा आहे, फार चांगलं काम करेल, त्याला. प्रलय मयेकर तुमचे गॉडफादर होते जवळपास. नाही, मी सांगतेच म्हणतो ना की एक लेखक, सिद्धहस्त लेखक तुमच्यासाठी भूमिकांचा उभा राहणं. म्हणजे मी पहिल्यांदा BSc जॉईन केली ना, तुला सांगतो मधुराणी, मी त्यावेळेला मयेकर, माझ्यापेक्षाही जास्त मयेकरांना आनंद झाला होता. म्हणजे 86ला मी पासआउट झालो. 86 नंतर 87, 88, 89ला मी BSc जॉईन झालो, सगळे इंटरव्ह्यूज आणि रिटर्न टेस्ट वगैरे सगळं करून. आणि मयेकरांना माहीतच नव्हतं, तू BSc झालास, त्या बात. आणि तिथून आम्ही 3 वर्ष जी नाटकं केली आहेत राज्यनाट्य स्पर्धेला. पहिल्याच वर्षी काळोखाच्या सावल्यासारखं नाटक केलं, दुसऱ्या वर्षी उडुनीचा पाखरा केलं आणि तिसऱ्या वर्षी तक्षकयाग केलं. तक्षकयाग केलं ते नाटक बघायला मोहनवाघ आलेले होते. त्याच्यात मी 75 वर्षाचा तो महागुरू वगैरे असं सगळा प्रकार केला. दाढी, पांढरी दाढी, पांढरे केस आणि म्हणून मयेकरांनी ज्यावेळेला हे नाटकासाठी माझं नाव, हिरो आहे, टीनेजर, 24 वर्षाचा, ते म्हणाले अहो तू केवढा मोठा आहे तो. ते म्हणलं नाही. मग मला बोलवलं दादरला घरी. ह्याने केलं, अरे ह्याने केलं होतं तो, नाही दंड. आणि मग तिथून सुरुवात झाली. अरे वा. प्रभाकर पणशीकर होते, रेखाताई होत्या, रेखा कामत होत्या, आणि तिकडेच आमच्या ऐश्वर्याताईंची आमची गाडी झाली. गंध पसरला, निशिगंध फुलला आमच्या आयुष्यामध्ये. गंध निशिगंधाचा पासून सुरुवात झाली तुमच्या व्यावसायिक करिअरला. तर ह्या सगळ्या नाटकांचा एक आढावा घेत मला काही तांत्रिक प्रश्न विचारायचे. त्यातला अगदी पहिला सुरुवातीचा प्रश्न असा की भूमिकेची निवड तुम्ही कशी करता किंवा संहितेची निवड कशी करता, त्याचे काय निकष असतात? आता हे 93ला ज्यावेळेला हे पहिलं व्यावसायिक नाटक आलं, त्याच्या अगोदर ना मधुराणी मला हे तसं तितकंसं फारसं कळत नव्हतं की मी काय कशा पद्धतीने निवडावं किंवा काय जे काय होतं. पण त्याचा अभ्यास माझा झालेला होता. म्हणजे कसा की 91-92च्या वेळेला मी रूपवेदचं डॉक्टर लागूंची डॉक्टरांची जी संस्था आहे त्याचं चाणक्य विष्णुगुप्त नावाचं नाटक होतं, ते मला करायची संधी मिळाली होती. त्या नाटकातला चंद्रगुप्त मला करायला मिळाला होता. आणि साक्षात देव आपण म्हणूया की तोच समोर, आणि तो चाणक्य म्हणून असा एक नीती आपल्या समोर मांडतोय. म्हणजे आम्ही प्रयोग करताना काय किंवा तालमींमध्ये रादर की हे कसं काय, हे रंगमंचीय चमत्कार जो आहे तो प्रत्यक्ष तुम्हाला अनुभवायला मिळणं, तो मला त्यावेळेला अनुभवायला मिळाला होता. म्हणजे तुमचं व्हॉइस कल्चर अशा पद्धतीचं असायला पाहिजे, तुमचं जेस्चर, तुमचं पोश्चर, तुमचा रंगमंचावरचा वावर, तुमची रंगमंचावरची शिस्त, आणि करायचे तेच पण त्यातली स्पॉन्टिनिटी
ती उत्स्फूर्त आत्ता सुचलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण काय म्हणूया, आपण तशा वाचलेल्या किंवा हे केलेल्या नव्हत्याच. बरोबर, थिएटर करतोय स्वतः करता करता जे शिकायला मिळतं आहे किंवा बघून बघून जे करता येतं आहे ते करत होतो आपण. पण इथे न बोलता न शिकवता एकलव्यासारखं जर तुम्ही ह्या अशा द्रोणाचार्याकडे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला सगळं शिकता येतं. सो डॉक्टरांकडनं आवाजाचा वापर तुम्ही कशा पद्धतीने रंगमंचावर, तुमचा नॉर्मल व्हॉईस असेल पण नॉर्मल व्हॉईस देखील तुमचे शब्द कसे स्फटिकासारखे असे खूप छान अलगद प्रेक्षकांच्या कानात तुम्हाला ओतता आले पाहिजेत. हे सांगितलं नाही, शिकवलं नाही, पण ते अनुभवता आलं डॉक्टरांबरोबर. मग वामनचं 3 पैशाचा तमाशा वामनबरोबर मला 92 आणि 93च्या मध्यावरच करायला मिळालं होतं. सो एक NSDचा इतका मोठा गुरु जो तुम्हाला एक नाटकाची प्रोसेस काय असेल, तुमचं कॅरेक्टर तुम्ही रंगवताना कशा पद्धतीचा विचार करायला पाहिजे, हे सगळं अनुभवता आलं होतं. सो यामुळे ह्या सगळ्या 2-3 गोष्टींमुळे, या 2-3 घटना माझ्या आयुष्यात झाल्यामुळे व्यावसायिक रंगभूमीवर पाऊल ठेवताना ती एक मनाची आणि एकंदरीत तयारी झाली होती की मी ॲज अ हिरो म्हणून पहिलं नाटक आहे माझं. आणि त्याच्यात आणखीन जबाबदारी अशी मोहन वाघांनी अशी टाकली होती की जे भाग्य खूप लोकांना फार नंतर मिळतं ते मोहन वाघांनी आधीच टाकलं होतं की प्रभाकर पणशीकर, रेखाताई कामत, ऐश्वर्या नारकर, अमुक आणि एका अफलातून भूमिकेत अविनाश नारकर. अरे बापरे. म्हणजे हे प्रेशर जे तुम्हाला असतं ते पहिल्याच नाटकामध्ये, पण ते प्रेशर मी पेलू शकलो ह्याचं कारण ही सगळी पार्श्वभूमी त्याला होती आणि ती जाण होती. मयेकरांच्या लेखणीची एक खूप छान ओळख मला 3 वर्षात मला झालेली होती. 3 वर्षाचं वर्कशॉप मी म्हणेन की मयेकरांच्या लिखाणाचं BSTमध्येच झालेलं होतं आणि रोज संपर्क होता. त्यामुळे खूप चांगलं वाचलं जायचं, खूप चांगलं बोललं जायचं, कशा पद्धतीने तुमच्या कॅरेक्टरचा अभ्यास करायला हे सगळं. सो हे करताना अच्युत देशिंगकरांसारखा एक दिग्दर्शक ज्याला स्पर्धेची पार्श्वभूमी आहे, त्यांचं देखील पहिलंच नाटक होतं दिग्दर्शक म्हणून. त्यामुळे त्यांनी इतका छान अभ्यास करून घेतला त्या वेळेला आणि तिथून मग सुरुवात झाली. तर तुझा प्रश्न आहे की नंतर पुढे जे 25 जी नाटकं केली त्याचा एक टॉप अँगल व्ह्यू घेऊन कसं बऱ्याच स्क्रिप्ट आल्या असेल. आता तुम्ही पहिल्याच नाटकात आणि अविनाश नारकर असल्यानंतर नाही ते त्याचं मला काही तेवढं वाटलं नाही पुढे. बँगॉन सुरुवात जेव्हा झाली तेव्हा तुम्हाला तर ह्या 25 वर्षात तुम्ही भूमिका 25 नाही 30 वर्षात भूमिका निवडताना काय विचार करता? माझ्याकडे नाटक आलं तर सगळ्यात पहिल्यांदा मला संहितेचा विषय खूप आवडणं महत्त्वाचं असतं. मग त्या संहितेतली माझी भूमिका किती लांबी रुंदीची आहे त्याचा मी विचार करत नाही बेसिकली. कारण मी ना ॲज अ हिरो म्हणून त्यावेळेला जरी 93ला जरी आलो तरी नंतर ना मला रंगभूमीवर काम करायचं आहे. मला खूप वेगवेगळ्या व्यक्तिरेखा करायच्या आहेत. मला कुठल्या तरी एका साच्यात मला अडकायचं नाही, हे पहिल्यापासून माझं ठरलेलं होतं. रंगभूमीवर काम करताना मला खूप वेगवेगळे अनुभव घ्यायचे आहेत, खूप वेगवेगळ्या जीवनांचे अनुभव घ्यायचे आहेत, खूप वेगवेगळी अनुभव विश्व मला पडताळून बघायचे आहेत, हे डोक्यात होतं. त्यामुळे मी असं कधीच म्हटलं नाही की ही महत्त्वाची भूमिका आहे का किंवा हे काय, हे कधीच नाही. तर पहिल्यांदा मी बघतो की ती संहिता, त्या संहितेचं कनेक्शन समाजाशी खूप चांगल्या पद्धतीने ब्लेंडिंग आहे का त्याच्यामध्ये. कारण ना मी मुळातच बेसिकली खूप सोशल आहे, माझा माइंडसेटच तो आहे. म्हणजे मी कधीच विचार करताना एकांगी माझा असा विचार मला येत नाही. म्हणजे मला जर पाणी प्यायचं, पाणी तुला हवं असं माझं आपसूक होतं. म्हणजे नॉट दॅट की मला माझं पाणी मिळालं आणि मी प्यायलो नाही. मला माझ्याबरोबर एक पटकन बाजूच्याचा विचार येतो, दुसऱ्याचा विचार येतो. बसमधनं चालताना बसताना त्यावेळेला असाच प्रवास करायचो. प्रवास करताना देखील मी जर असेल तर मी 4थ्या सीटवर असेल तर मी 4थी सीटसुद्धा मग जर येऊन कोणी उभं राहिलं तर
मला खूप थकलेला दिसला तर मी लगेच त्याला 4थी सीट द्यायचो सुद्धा. सो हा एक अँगल असल्यामुळे ना पहिल्यापासून विचार करताना त्या संहितेचं स्थान, समाजाचं स्थान त्या संहितेत काय आहे आणि त्याच्यातनं काय आपण दिलं जात आहे किंवा काय होतं आहे, काहीतरी येतं आहे का त्याच्यातनं, हा एक पहिला विचार येतो. ते जर नसेल तर मी जरा थोडासा एक अर्ध पाऊल मागे जातो. मग आपल्याला कन्व्हिन्स केलं जातं ना की तुमचं त्याच्यातलं हे असं आहे, आपण त्याच्यातनं असं असं आणूया, हे सगळं येतं अनुषंगाने. पण तरी मी थोडासा गेलेला असतो. तू जर आत्तापर्यंत मी केलेली सगळी जर नाटकं बघितलीस तर ती त्या पद्धतीचीच आहेत. म्हणजे राहिले दूर घर माझे सारखं नाटक असेल, काय ती फुलराणीसारखं नाटक जरी आपण घेतलं तरी त्यात जो एक म्हणणं आहे त्या ह्याचं, कुठलंही नाटक मग रणांगणसारखं असेल किंवा 3 पैशाचा तमाशा असेल किंवा प्रेमपत्रसारखं असेल, कुठलं नाटक डॅमेनी, तर मला तो एक अँगल असल्याशिवाय मला ना असं होत नाही आतून की मी ते करावं. आणि मग भूमिका, मग नंतर आपण त्या ह्याच्याकडे बोलूच. पण पहिल्यांदा संहिता, तर मला असं वाटतं नटाने ती संहिता, त्यातला आशय किती महत्त्वाचा आहे. तो आशय जर तुम्हाला कॉन्कर करणार असेल तर मग ती तुमची जबाबदारी येते की तुम्ही कशा पद्धतीने प्रेक्षकांच्या किंवा ऑडियन्सच्या मनात किंवा त्यांच्यात तो नांगर त्या पद्धतीने टाकताय. सो ते अनुषंगाने नंतर होत जातं. पण आशय त्या संहितेचा ते महत्त्वाचं. संहिता झाल्यानंतर दिग्दर्शक कोण आहे काय आहे हा माझ्या लेखी फार विचार मी करत नाही की हे कोण डिरेक्ट करत आहे. मी ना काम करताना मी माझी पाटी पूर्ण कोरी असते, पूर्ण कोरी. म्हणजे मी आता 30 वर्षानंतर सुद्धा काम करताना 30-32 वर्ष मला असं कधीच वाटत नाही की मला इतकं अवगत आहे किंवा काय आहे. मी पहिल्यापासून मुळाक्षर गिरवायला सुरुवात करतो. मी पूर्ण कोरा होतो, पूर्ण कोरा. म्हणजे मला आता काहीच कळत नाही आहे, मला काहीच कळत नाही. आता तू मला सांगायचंस की काय आहे हे नाटक, काय आहे ही भूमिका, काय आहे या भूमिकेचं ह्याच्यातलं स्थान. मी काहीच ठरवत नाही, काहीही ठरवत नाही. मी नाटक ज्यावेळेला मी ॲक्सेप्ट करतो, संहिता मला आवडली, मी वाचनाला जातो. मी काय करायचं हे मी विचारतच नाही. ओके, संहिता मला खूप आवडली, अरे क्या बात आहे यार, काय लेखकाने मांडला आहे विषय. मी वाचनाला जातो. मी येऊ का, मी वाचायचं आहे तर मी वाचायचं आहे म्हणजे मी येणार, तुम्ही वाचा, लेखकाने वाचावं ते. म्हणजे आपल्याला कळतं की लेखकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू काय आहे बेसिकली, एकंदरीतच. कारण त्याने लिहिलेलं असतं, प्रत्येक भूमिकामागचा त्याचा एक स्वतःचा विचार असतो. तो सगळाच त्याच्या वाचनातनं पहिल्यांदा आपल्याला कळला. बढिया, क्या बात. मग आता मला बोलवलेत तुम्ही, तर मी काय करायचं आहे की तुम्ही ह्या भूमिकेसाठी आम्ही तुम्हाला विचार करतोय तुमचा. ओके, ही तर आवडलीच आहे, ही भूमिका कोण करतं आहे. एखाद्या वेळेला असं होतं ना की आपल्याला ज्या कॅरेक्टरसाठी विचारलेलं असतं त्याच्यापेक्षा एक वेगळं आणखीन उजवं कॅरेक्टर असतं, ते आपल्याला भावलेलं असतं ज्या वेळेला वाचताना. तर मग ते सांगतात नाही, हे अमुक हे जण असं असं करताय. व्हेरी गुड. मग मी हे करावं असं तुम्हाला वाटतंय, तर मी हे का करावं असं तुम्हाला वाटतंय हे मी जाणून घेतो. आणि ते मला पूर्ण कन्व्हिन्स झालं टोटली. तर मी माझ्या मनात कुठल्याही प्रकारची असूया, कुठल्याही प्रकारचं हे, मी ते कॅरेक्टर जे असतं ते माझ्या डोक्यातनं मी कंप्लीट पुसून टाकतो. माझं पूर्ण फोकस ह्या कॅरेक्टरवरती येतो. आणि मग आता हे त्या संहितेतलं किती महत्त्वाचं कॅरेक्टर आहे, किती महत्त्वाची भूमिका आहे ती, का माझी निवड त्या माणसाने केली आहे, मग आता मला किती टक्के 100% न्याय कशासाठी द्यायचा आहे ह्याला, हा सगळा विचार माझा सुरू होतो. मग दिग्दर्शकाबरोबर लेखक झाला, दिग्दर्शकाचं म्हणणं काय आहे हे समजून घेतो. दिग्दर्शकाचं संपूर्ण म्हणणं समजल्यानंतर मी वाचलंय हे, तर मी जस्ट मला काय वाटतंय ते मी शेअर करू का, मग माझं म्हणणं शेअर होतं. मग तो म्हणतो की तुझा पॉईंट ऑफ व्ह्यू करेक्ट आहे, पण ते अशा पद्धतीने आलं तर आणखीन चांगलं होईल. मग त्याचं एक खूप छान आमचं ब्लेंडिंग होतं. एका स्तरावरती दोघंही येतो आणि कुठल्याही प्रकारचं
तुझं माझं वेगळं न राहता दिग्दर्शक, लेखक आणि नट ह्या तिघांनी एका पातळीवर येऊन ज्या वेळेला ते एखादं भूमिका, एखादी व्यक्तिरेखा ज्या वेळेला साकारली जाते त्यावेळेला ती प्रेक्षकांच्या हृदयात उतरते असं मला वाटतं. त्यामुळे तिथे कुठलाही मतभेद इकडे ह्याला नसेल, कुठलाही किंतु परंतु कुणाच्याही डोक्यात नसेल, दिग्दर्शकाचेही नसेल, लेखकाचेही नसेल आणि नटाचेही नसेल, तर ते अगदी स्लिक सगळं होऊन जातं. आणि मग ते संहिता एखादी करायची तुम्ही घेतलीत करायला, एखादी भूमिका ठरवलीत करायची की तिथपासनं ते निर्णय घेतल्यापासून ते पहिल्या प्रयोगापर्यंत प्रोसेसचा भाग म्हणून काय महत्त्वाचे टप्पे असतात तुमच्या दृष्टीने? प्रोसेसचा मी हेच म्हटलं ना की त्याचं वाचन बेसिकली आणि तालमींच्या प्रोसेसमध्ये तुम्ही आलात की नाही, की मला असं वाटतं ना की तुम्ही ना खूप वाचनाच्या तालमी कराव्यात. म्हणजे मला तरी ते आवडतं. म्हणजे जो दिग्दर्शक 2 दिवसात उभं राहायचं म्हणतो ना, चला आता ब्लॉकिंगला घेऊया, की माझी अशी चिडचिड व्हायला सुरुवात होते. का जरा वाचूया ना आणखीन थोडंसं, आणखीन 1-2 दिवस वाचूया ना. अरे 2 दिवस का? एकतर अशी घाईघाईतली प्रोजेक्ट्स मी करतच नाही. जो निवांतपणा समोर मला दिसला तरच मी ते नाटक ॲक्सेप्ट करतो. पहिल्यांदा आधी जसं तू म्हणतेस ना की तसं नाटक आल्यानंतर पहिल्यांदा विचार लगेच करणार आहोत आपण, नाही का तुम्ही सांगा ना. हां, म्हणजे घाई नाही आहे ना आपल्याला, म्हणजे की बाबा 6 मेला ओपन करायचं अक्षय तृतीयेला आणि आलेत आत्ता तुम्ही 15-16 एप्रिलला, म्हणजे 15 दिवसातच ओपन करायचं जवळजवळ. तर मग तसं मी काय ॲक्सेप्ट करतच नाही नाटक कुठलं. अगदी 1-1.5 महिना तरी पाहिजे, 15 दिवस 8 दिवस तरी खूप छान वाचन झालं पाहिजे त्याचं. एकतर वाचनाला सगळेच असतात असं नाही, बरोबर. त्यावेळेला ऑडिशन्स चाललेले असतात, कुठली पात्र सिलेक्ट होत असतात. मग ती सिलेक्ट झाल्यानंतर आता हा फायनल क्रू आहे, कास्ट आहे, हे त्या सगळ्यांबरोबर मग एक खूप छान सलग वाचन पहिल्या अंकाचं झालं, पहिला प्रवेश झाला. मग तो पहिला प्रवेश कळतोय, दुसरा प्रवेश कळतोय, तिसरा कळतोय, पहिला अंक छान कळला आपल्याला, मस्त काय लिहिलं यार. त्या लेखकाला काय म्हणायचं ते तुमच्या डोक्यात जाऊ देत, ते जिरू देत, मस्त मुरू देत फर्स्ट क्लास. आणि मग ना तुम्ही उभं राहिल्यानंतर ना तुम्हाला काही करायला लागत नाही. मग दिग्दर्शकाने फक्त ब्लॉकिंग करायचं असतं, बरोबर ना. म्हणजे मला असं म्हणायचं की जे काही ॲटिट्यूड्स असतील, जे काही सबटेक्स्ट असतील, त्या वाक्यांमधल्या ज्या पाठीमागच्या त्या ह्या असतील, त्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला वाचनातच तुम्हाला सगळ्या कळल्या ना, तर तुम्ही उभं राहिल्यानंतर तुम्ही आपोआप कधी परफॉर्मन्स लेवलला जाताना तुम्हाला कळत नाही. मग तो ना मार्ग खूप असा सोपा होत जातो. तुमची व्यक्तिरेखा, तुमच्या जेस्चर, पोश्चर, तुमचं उठणं बसणं, तुमचं येणं, तुमच्या कपड्यांचा वापर, मग तुम्ही कपडे घातलेले नसतील मग त्या व्यक्तिरेखेचे तरीसुद्धा डोक्यात ते आलेलं असतं आणि मग त्या पद्धतीने तुमचा वावर होतो. ते सगळं ते आपोआप होत जातं. मग त्याच्यासाठी ना फार कष्ट घ्यायला लागत नाहीत. जिकडे वाचनाची घाई होते आणि ते सगळं, तर मला असं वाटतं की प्रोसेसचा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे तो वाचनाचा. दिग्दर्शक, नट, लेखक जर अवेलेबल असतील तर त्यांनीसुद्धा मला असं वाटतं की त्या सुरुवातीच्या वाचनांना यावं. जर आले तर लगेच ते जे काही प्रॉब्लेम्स असतील ते सॉल्व्ह होतात. नंतर मग खूप नंतर काय वेळा कसं होतं, नाही मला असं म्हणायचं नव्हतं बेसिकली, कारण रंगीत तालमीला वगैरे आले की जरा प्रॉब्लेम होतो थोडासा, तर तो नव्हता. हा महत्त्वाचा टप्पा आहे असं मला वाटतं. एखादी भूमिका किंवा एखादी व्यक्तिरेखा साकारण्याची तुमची काय प्रोसेस असते तुमची म्हणून अशी, म्हणजे विशिष्ट काही, किंवा अशा अनेक भूमिका तुम्ही केल्या असतील की ज्या आपण आपल्या आसपास अशी कॅरेक्टर्स पाहायला नाही मिळत, आपल्या भावविश्वाच्या किंवा एक कम्फर्ट झोन असतो त्याच्या बाहेरच्या ज्या भूमिका असतात, अशा विशेषत्वाने साकारताना तुम्ही काय वेगळी तयारी करता? मला असं वाटतं की हा दुसरा मुद्दा झाला. पण कुठलीही व्यक्तिरेखा करताना माझी जनरली काम करण्याची पद्धत अशी आहे की जसं आपण म्हणतो वाचन झालं, सगळं झालं, त्याच्यानंतर पुढे मी ज्या वेळेला आता ही व्यक्तिरेखा करायचं ठरतं आहे त्यावेळेला त्या प्रोसेसमध्ये ना जवळजवळ झोपण्याचा वेळ सोडला तर बाकीचा सगळा वेळ माझ्या डोक्यात त्या व्यक्तिरेखेविषयीच विचार चालू असतात. म्हणजे आता समजा मी एक अण्णा नावाचं एक 60 वर्षांचं कॅरेक्टर करतोय, अण्णासाहेब किर्लोस्कर म्हणूया आपण, किंवा अण्णासाहेब तांबट नावाचं कॅरेक्टर करतोय. तर मला आता ते कळलं आहे सगळं, दिग्दर्शकांनी पण सांगितलेलं आहे, मला स्वतः वाचनामध्ये कळलेलं आहे. तर माझा ना मग शोध सुरू होतो. एकतर
अण्णासाहेब तांबट मला अवतीभोवती कुठे दिसत आहेत का किंवा काय आहेत का, हा शोध माझा सुरू होतो. आणि जनरली मी आत्ता गाडीतनं वगैरे आपण प्रवास वगैरे सगळं करायला लागलो. म्हणजे त्याच्या आधी तर काय बसमधनं जातो आहे, ट्रेनमधनं जातो आहे. मग ना मी खूप असा चालत बराच मी चालत प्रवास करायचो मुद्दामून. हॉटेलमध्येच गेलो आहे, खातो आहे, तर असा शोध माझा सुरू होतो. मग ते झालं त्याचं बाह्य स्वरूप, बरोबर. आता त्याचा आंतरिक त्याचा आत्मा आपल्याला शोधायचा आहे. तर पहिली गोष्ट मी असं करतो की मी त्या कॅरेक्टरमधले काही स्वभावविशेष, गुणविशेष माझ्यात आहेत का हे शोधण्याचा प्रयत्न करतो. सापडत आहेत का? काही वेळेला सापडतात, खूप इंटरेस्टिंग पद्धतीने सापडतात. अरे मलाही हे आवडतं, ह्या माणसाला हेच आवडतं, ओके गुड, काहीतरी याचं करूया आपण. हा एक मुद्दा झाला. मग ह्याचा स्वभाव, माझा बोलका स्वभाव, ह्याचाही बोलका स्वभाव आहे का? नाही, हा जरा कमी बोलतो. मग जरा कमी बोलणारा माणूस आपल्याला आतमधनं थोडासा शोधावा लागेल. मग मी काय शोधतो, माझे वडील खूप कमी बोलके होते. ओके, माझे वडील, ओके ठीक आहे. मग मी ना माझ्या वडिलांना सगळं डोळ्यासमोर आणायला सुरुवात करतो. मग ते मला बोलवायचे, ए कुठे झालास ते, अच्छा ओके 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 ठीक आहे, ओके ओके. मग हे जरा ह्याच्यात आणेल. सो असं ना सगळं असेंब्लिंग माझं सगळं सुरू होतं. अनेक गुणांचं, अनेक स्वभावांचं. बोलताना याची जेस्चर्स कशी होतील, हा खूप हातवारे काढणार, जर कमी बोलणारा असेल तर तो कमी हातवारे करणार आहे, हे ठरलेले गोष्टी आहेत. पण आपण जरा कॉम्बिनेशन करूया का, हा कमी बोलणार आहे पण हातवारी जास्त करतो, असं काहीतरी करूया का, वेगळं करूया, बघूया. तर दिग्दर्शक फार परत काय सांगेल, नको हव्या, ते खूप होत आहे, मग त्याला कमी करू आपण. मग त्याच्यात आपल्याला त्या प्रॉमिनंटली हा कुठल्या शब्दाला किंवा कुठल्या याला हा जास्त हातवारी करेल किंवा काय करेल हे आपल्याला सापडत जातं. सो ही प्रोसेस एक माझी सुरू होते आणि हे करता करता एक कॅरेक्टर साकारायला सुरुवात होते. आता हे झालं रेग्युलर कॅरेक्टर्सविषयी. जसं मी रणांगणमधला भाऊसाहेब पेशवा करताना बेसिकली, आता ही आपण बघितलेली नसतात, इतिहासातली कॅरेक्टर्स आहेत ती. तर मी पहिल्यांदा ना त्यातला माणूस शोधतो की हा काय माणूस आहे. आणि माणूस शोधल्यानंतर त्याची लँग्वेज, त्याची भाषा वगैरे हे सगळं आहे ना, हे त्या माणसाला ॲप्लाय करायला सांगतो. हा माणूस आहे, सर्वसामान्य माणूस आहे. आता त्याला भाऊसाहेब पेशव्याचे कपडे चढवले, त्याच्यावरती पगडी घातली, अमुक केलं तमुक केलं, आणि तो आता एक नॉर्मल मीटिंगमध्ये नाही आहे, तर तो एका दरबारात आहे. नानासाहेब पेशवे, त्याचा खूप मोठा वरिष्ठ तिकडे आहे, तर तो असा बसेल का? नाही. मग तो जरा थोडासा, मग अगदीच असा बसेल का? नाही. तर माणूस आहे ना, ओके. मग तो माणूस म्हणून असा बसेल, ओके ठीक आहे, पोश्चर राहू द्या असं, त्याच्यात तेजस्वी आहे खूप, मग जरा थोडीशी नको, काय गरज नाही, छान. तर मी पहिल्यांदा ना त्यातली, त्या कॅरेक्टरमधली सात्विकता शोधतो. माणूस पण जर आपल्याला त्यातली सात्विकता मिळाली ना मधुराणी, तर तुला सांगतो ना, तो सगळ्यांना आवडतो. सात्विक माणूस जो आहे, हा सात्विक माणूस सगळ्यांच्या हृदयाच्या जवळ जाणारा माणूस आहे. भाऊसाहेब पेशवा हा सामान्य माणसासारखाच रडेल, सामान्य माणसासारखाच इमोशनल होईल, तो ध्येय धोरणं अमुक तमुक सगळं करणारा असेल. पण संहितेमध्ये त्याचे कुठले कुठले सीन्स आले आहेत, तर हे सीन्स आहेत. दरबार एकाच वेळेला आहे. तो त्याच्या पुतण्याबरोबर खूप इमोशनल होऊन बोलतोय की विश्वासराव तुम्ही बायकोबरोबर बोलतोय, पण तू बायकोबरोबर राज्यकर्ता म्हणून बोलणार आहे का? नाही. तो प्रधान म्हणून बोलणार आहे का? नाही. धोरणी माणूस म्हणून बोलणार आहे का? नाही. तो त्या लेवलला येऊन बोलणार आहे. तो बायकोकडे उलगडेल की अरे माझा आज अशा पद्धतीचा अपमान झाला, तिकडे आमचा अपमान झाला, कशाला बोलेल तो, आज आमचा अपमान झाला, हेच बोलेल तो. तर ते जे आहे ना, ते सगळं शोधण्याचा मी प्रयत्न करतो. आणि त्यामुळे ना मी कुठलंही ऐतिहासिक कॅरेक्टर करताना सुद्धा, म्हणजे मी ज्यावेळेला
वा श्रीमंत वा, तुम्ही पण काय निवडला आहे हा मुहूर्त. हे स्वगत असू देत तर हे स्वगत. वा श्रीमंत वा, तुम्ही पण काय निवडलं. नाही, काही गरज नाही आहे. ती भावना काय आहे. इतकं सगळं घडून गेलंय, इतक्या ह्याने त्या 1 लाख 1.5 लाखाच्या सैन्याला संपूर्ण त्याला एकजूट त्यांची करत आणलेली आहे. आणि एक अचानक बातमी येते की श्रीमंत नाही आले. म्हणजे हे म्हणतायत की आता आपण त्या अब्दालीची दामटी करू. सला इथून उत्तरेकडनं नाना साहेब आणि इकडून आपण मधल्यामध्ये त्याची दामटी करू, अमुक करू तमुक करू, सगळ्यांनी एक व्हा, गोवर्धनासारखा अख्खा देश अमुक करू, करंगळीवर घेऊ वगैरे. हे सगळं त्याच्यात पेटवतोय संपूर्ण. आणि अचानक बातमी येते आणि ते सांगतायत की आता होणार नाही, नानासाहेब नाही. तर कुठे आहेत. तर ते तिकडे लग्न समारंभात त्यांचं 9 वर्षाच्या मुलीबरोबर त्यांचा लग्न समारंभाचा सोहळा चालला आहे. बाकीचं सैन्य कुठे आहे. जेवढावळी उडतायत तिकडे, अमुक होत आहे तमुक होत आहे. आणि मग अशा वेळेला त्या माणसाच्या देहातला एक कण तरी राहील का शिल्लक, की ज्या ह्यांनी त्यांनी पेटवलंय स्वतःला आणि त्या सैन्याला. आणि मग तो असा विझलेला माणूस, त्याच्यातनं येणारा जो माळा आहे बेसिकली. वा श्रीमंत वा, तुम्ही पण काय निवडला आहे हा मुहूर्त. इकडे रणांगणावर वैरी मराठा लष्कराच्या पापड कुरड्या भासतोय आणि तुम्ही तिकडे अंगाला हळद फासून या वयात गुडघ्याला बाशिंग बांधलेत. मग ते आपोआप होत जातं. एकदा तुम्हाला त्यातलं माणूस पण ते गवसलं की नाही, की तुम्ही त्याला ते ऐतिहासिक आहे अमुक आहे हा सगळा भाग विसरून जात, की मग त्या खऱ्या तुमच्या सगळ्या ज्या भावना आहेत त्या आपोआप यायला लागतात. आणि मग त्या लोकांना त्या भाऊसाहेब पेशव्याच्या त्यावेळेच्या भावना म्हणून त्या त्याच्या समोर जातात. आणि मग ती व्यथा भाऊसाहेबांची जी आहे ती व्यथा अगदी हृदयाच्या काय म्हणूया अंतापर्यंत ती पोहोचते. आणि मग काय झालं असेल, म्हणजे रणांगण संपल्यानंतर अनेक प्रेक्षक यायचे ज्या वेळेला, त्यावेळेला त्यांचे सुद्धा असे डोळे असे पाण्याने डबडबलेले असायचे. म्हणजे एका प्रयोगाला तुला सांगतो, एक आर्मी ऑफिसर होते, रिटायर्ड होते ते, आणि त्यांची बायको आली होती. तर मला मेकअप वगैरे काढायला खूप वेळ लागायचा आणि मी खूप वेळ, मला ना त्या अवकाशातनं ना लवकर जावं असं कधीच वाटत नाही. मी नाटकाला आल्यानंतर मेकअप वगैरे झाला की सगळ्यात उशिरा बाहेर पडणारा नट मी असतो. कारण मला खूप आवडतं. मला तिथनं जावंसच नाही वाटत. मी आपला माझा मेकअप काढत असतो. अरे चल ना रे, आवर ना, चल ना. कोस्टार सगळे म्हणत असतात हो हो आलो आलो आलो. मग मी जाणार. मग झालेला सीन परत एकदा मजा नाही आली आज, असं सगळं माझं चाललेलं असतं. सो त्यामुळे मला उशीर व्हायचा. तर ते तितका वेळ थांबलेले होते बाहेर आणि हात पुढे केला त्यांनी. तुला सांगतो, तो शेक हँड त्यांचा होता. डोळे असे ना, सावळा माणूस होता पण तरी त्याचे ते लाल बुंद झालेले डोळे मला दिसत होते. म्हणाले, पानिपत कादंबरी वाचली होती त्यावेळेला खूप असं विचित्र झालं होतं मला, पण आज नाटक बघितलं तुमचं आणि पुन्हा बंदूक घेऊन तिकडे जाऊन असं ठोठो करून धांड्या अशा गोळ्या झाडाव्यात असं वाटतंय आता. सो मला असं वाटतं ना, ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या ह्याचंच फलित असतं असं मला वाटतं. तर तुम्ही कुठल्याही व्यक्तिरेखेला माणूसपणा एक्झॅक्टली जसा मी पाठी माझी कोरी करतो की नाही, तसं पहिल्यांदा ना मी त्याला त्या व्यक्तिरेखेला ह्याला चढवायचं आहे आपल्याला. त्यानंतर एक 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 फूट, जसं दिग्दर्शकाचं म्हणणं आहे, लेखकाचं म्हणणं आहे किंवा मला जसं वाटतं तसं आपण नंतर करू, त्याला सजवू. पहिल्यांदा त्याला ओपन सांगाडा बघू त्याचा काय आहे तो. आणि मधुराणी, मला असं वाटतं ना की आपण जनरली व्यक्तिरेखेचा अभ्यास करताना, म्हणजे माझ्या अगदी सुरुवातीच्या काळातल्या, म्हणजे मी ज्यावेळेला एकांकिका वगैरे करत होतो त्यावेळेला कळत नव्हतं. पण त्यावेळेला माझे एक गुरु होते विनायक पडवळ सर म्हणून, फार महान हस्ती होती ती, आता नाही आहेत आपल्यात. तर त्यांनी मला एक गोष्ट सांगितली होती की तुम्हाला जर तुमच्या व्यक्तिरेखा एकापेक्षा वेगळ्या करायच्या असतील तर जनरली नटमंडळी काय करतात की एक व्यक्तिरेखा
मला असं म्हणायचं आहे की लगेच दुसरी करायची असेल तर अरे भलं काय वेग तू व्हॉइस मॉड्युलेशनमधनं ती व्यक्तिरेखा करण्याचा प्रयत्न करतात. पण मुळात असं त्यांचं म्हणणं आहे की कितीही जरी तुमचा आवाज तुम्ही बदलण्याचा प्रयत्न केलात तरीसुद्धा तुमच्या आवाजाचा एक टिंबर, एक पोत, स्थायी भाव हा असतोच, तो कुठेही लपत नाही. म्हणजे म्हणताना प्रेक्षक काय म्हणणार की अविनाश नारकरने ते सुद्धा खूप छान केलं, ती व्यक्तिरेखा खूप छान केली आणि अविनाश नारकरने ही व्यक्तिरेखा खूप छान केली. ह्याच्यापेक्षा लोकांना असं झालं की अविनाश नारकर ते खूप छान केलं रे, पण ते कोणी केलं? तर हे कसं करू शकता तुम्ही? तर त्याचं एक टेक्निक केवळ एक आहे आणि ते अतिशय सोपं आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही ते फक्त स्क्रिप्टवरतीच करू शकता. म्हणजे काय तर संहिता ज्यावेळेला तुमच्याकडे येते, तुमच्याकडे तुमचे डायलॉग्स येतात. डायलॉग स्क्रिप्ट आल्यानंतर तुमची एक व्यक्तिरेखा दुसऱ्या व्यक्तिरेखापेक्षा वेगळी करायची असेल तुम्हाला, तर त्याचं पॉझेस वर्किंग तुम्हाला एंटायरली डिफरंट करता आलं पाहिजे. म्हणजे एक व्यक्तिरेखा समजा 40शीची आहे आणि ती अशाच इंटरव्ह्यूला बसली आहे आणि तिला जर मधुराणीला सांगायचं असेल की मधुराणी तू सुद्धा चहा घे ना, हे जर सांगायचं असेल तर ती 40 वर्षाची एक व्यक्तिरेखा आहे. ती सांगेल की मधुराणी मी चहा घेतोय, तू सुद्धा घे ना. हे झालं, एका व्यक्तिरेखेने केलं. आता एक 60-65 वर्षाचा माणूस आला आहे आणि तो जर म्हणतोय सेम डायलॉग सेम आहे की मधुराणी मी चहा घेतोय, तू सुद्धा घे ना, हेच म्हणायचं आहे त्याला, तर तो केवळ त्याच्या पॉझेस वर्किंगमधनंच तो वेगळं करू शकतो. म्हणजे तो जर आवाज तोच ठेवला त्याने पण त्याचे पॉझेस जर बदलले, मधुराणी मी चहा घेतोय, तू सुद्धा घे ना. कारण की ते इतकं ते म्हणाले इतकं सोपं असतं, आपण उगाचच त्याला कठीण केलेलं असतं. पण हे सगळं आहे, हे तुमचं पोश्चर, तुमचे जेस्चर, तुमचे पॉझेस हे सगळ्यांना स्क्रिप्टवरतीच यायला पाहिजेत. ज्यावेळेला तुम्ही स्क्रिप्टचा अभ्यास करता त्यावेळेला वाचताच तुम्हाला जी गवस्था आपण म्हणतो ना, म्हणून मी मगाशी म्हटलं ना की वाचन जास्तीत जास्त होणं स्क्रिप्टचं गरजेचं का असतं. उभं राहिल्यानंतर उभं राहतं कॅरेक्टर, पण ते वाचनातच तुम्हाला दिसायला लागतं, तुम्हाला सापडायला लागतं. ह्याचं कारण असं जसं प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, आपण नेहमी आपले प्रिन्सिपल आहे बरोबर ना. तर तसं तुम्ही जितके वेळा वाचाल तितके वेळेला तुम्हाला त्याचं अंतरंग त्याचं सगळं सापडत जातं. नाही हे इथे नाही, मी हे असं करून बघतो, हे इथे अमुक करून बघतो. तुम्ही जनरली भूमिका करताना तुम्हाला माहिती असतात मी इतक्या भूमिका केल्या. एक फंटॅस्टिक भूमिका तुमच्याकडे येते बरोबर, एक बस कंडक्टरची भूमिका येते आणि बस कंडक्टर मी BSTमध्येच होतो. मग BSTमध्ये मी अनेक कंडक्टर्स नेहमी बघत होतो. बरं मी ऑफिसला होतो, मी काय बस त्या ट्रॅफिकला नव्हतो, पण मी ट्रॅफिकच्या एस्टॅब्लिशमेंट ऑफिसला होतो. त्यामुळे ट्रान्सपोर्टला तिकडे काय अमुक झालं तमुक झालं ते सगळे ऑफिसमध्ये यायचे कंडक्टर्स. मग ते कंडक्टर्स आल्यानंतर त्यांचं बघतोय मी, पण आता ते मला करायचं आहे समजा कॅरेक्टर, तर मी तर आहे लिपिक बरोबर, मी कारकून आहे, पण मला आता कंडक्टरचं कॅरेक्टर करायचं आहे. तर मग तो उभा कसा राहतो हे सगळं मी बघितलं. पण ते मला उभं राहण्यापूर्वी मला त्याचे डायलॉग्स आलेत ना, एक लेखक लिहितो, सगळी कॅरेक्टर्स लिहिलेली असतात त्याने त्याच्या डोक्यातनं लिहिलेली असतात. आता नट म्हणून तुमचं कॉन्ट्रीब्युशन हे असतं की त्याने लिहिलेले संवाद आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने त्याची विभागणी करून त्या कॅरेक्टरला तुम्ही एक शेप आणा. म्हणजे तो जर आज चला अमुक अमुक स्टॉप आला, आता समजा भेंडी बाजार आलाय, त्याला सांगायचं आहे, तर तो त्यांनी लिहिलेलं असेल लेखकाने, चला चला भेंडी बाजार हे त्यांनी लिहिलं आहे. चला चला भेंडी बाजार नाही रे माझ्या नाही येत आहे. आता हे किती वर्षाचं कॅरेक्टर आहे बरोबर. हां चला चला भेंडी बाजार नाही माझ्या नाही येत आहे. चला चला भेंडी बाजार मग ते वेगळं. तर मला असं म्हणायचं की हे ते म्हणायचं काय की ते ना तुम्ही स्क्रिप्टवरतीच काम करा. हे केलं ना की तुम्ही उभे राहिलात की तुम्हाला अनेक गोष्टी, मग तो क्वालिटीज तुमचा काहीतरी तुम्हाला मध्ये देतो. भेंडी बाजार त्यांनी लुक दिला, भेंडी बाजार चला चला, मग ते वेगळं होतं पटकन. आलं का लक्षात काय का. म्हणजे तुला सांगतो एक किस्सा आहे याच्यामध्ये.
आमच्याकडे बाळा राऊत नावाचा कंडक्टर होता. ओके, तो नाटकातनं वगैरे काम करायचा. तर तो ज्या वेळेला बसमधनं प्रवास करायचा ना, तर तुला सांगतो तो वाडिया हॉस्पिटल वगैरे आलं की नाही, आता वाडिया वगैरे हे सगळं प्रेग्नन्सीची हॉस्पिटल आहेत बरोबर. तर तो मुद्दाम काय म्हणायचा, वाडिया हॉस्पिटल हॉस्पिटल नाही म्हणायचा, गरोदरबाई असेलच समजा, वाडिया हॉस्पिटल हॉस्पिटल हॉस्पिटल. किती बाई रागाने वगैरे हॉस्पिटल हॉस्पिटल किस्सा. कळलं. सो हे जे असतं की नाही, तर त्यांचं म्हणणं हे जे आहे की तुम्ही ते तिकडे केलं की नाही की तुम्हाला ते आपोआप उभं राहिल्यानंतर वेगवेगळं वेगळं जसे तुमचे क्वालिटीज तुम्हाला ॲक्शन रिॲक्शन्स अमुक तमुक येतात, त्यावेळेला तुम्हाला आणखीन त्याची ती गंमत वाढवता येते मुळात. अजून एखादा अशी कुठली व्यक्तिरेखा की जी आपल्याला आसपास किंवा जनरली पाहायला मिळत नाही, चॅलेंजिंग होती खूप अशी? मला खूप चॅलेंजिंग म्हणजे एक तक्षक याग नावाचं नाटक मी केलं होतं. आता तक्षक याग हे नावातच असं होतं की लोक म्हणायचे तक्षक याग काय आहे, काय आहे? हो. तर तक्षक याग म्हणजे राजा जनमेजय नावाचा जो राजा होता महाभारतामध्ये, राजा जनमेजय. बर. हां, तर त्याच्या वडिलांना एका तक्षक नावाच्या सर्पाने दंश करून मारलं होतं. त्याच्या वडिलांना? बर. विषारी डंख मेला होता. तर त्याने असं ठरवलं की मी एक असा यज्ञ करेन की ज्या यज्ञामध्ये अवतीभवतीचे हे असे जे डंख करून मारणारे सर्प असतील त्या सगळ्या सर्पांना मी वेचून वेचून आणीन आणि या यज्ञात त्यांची आहुती देईन. तो तक्षक याग. म्हणजे हे रूपकात्मक असं होतं की या समाजामध्ये समाजाला अस्थिर करणारे, समाजाला नाबूद करायला धजावणारे जे विषारी सर्प आहेत त्या सगळ्यांना वेचून वेचून आपल्याला आणून असा एक यज्ञ तुमच्या मनामध्ये चेतवला गेला पाहिजे की अशा सगळ्या सर्पांना आणून तुम्हाला आहुती देता आली पाहिजे. अशा पद्धतीचा तो तक्षक याग प्रत्येकाच्या मनामध्ये चेतवला जायला पाहिजे. हे सावरकरांच्या विचारांचं असं हे नाटक होतं. तर त्यातल्या महागुरू नावाचं जी व्यक्तिरेखा होती ती देखील अशीच 70-75ची आणि मी त्यावेळेला 24, 25, 26 वगैरे असं हे होतं माझं आणि नाही 93, 26, 27 वगैरे. तर त्यावेळेला मला करायचं होतं आणि कंप्लीट असं छान भगवी वस्त्र परिधान केलेली आहेत आणि अशी पूर्ण दाढी मिशा सगळा आणि सगळ्या संपूर्ण राष्ट्राचा एक महागुरू म्हणजे चाणक्य जसं एक आपण म्हणूया आदर्श आपल्या डोळ्यासमोर एखाद्या समाजाचा, तसा हा महागुरू आहे आणि त्याची एक ऑर्डर म्हणजे सगळं संपलं, लास्ट वर्ड अशा पद्धतीचा. आता हे सगळं माझा हा असा पिचका आवाज आणि हे सगळं म्हटलं काय कसं काय करायचं आहे. मयेकरांना म्हटलं की इट्स टू डिफिकल्ट, आठव जे काही केलेलं आहेस ते सगळं आठव. त्यांनी परत मला आठवण करून दिली, तू केलं आहेस ना डॉक्टर लागून बरोबर, तू चाणक्यसारखं नाटक केलं, ज्या चाणक्याला तू असा बघितलं आहेस डोळ्यासमोर, आठवते सगळं संपूर्ण. मी ते सगळं आठवायला लागलो आणि मग हाच माझा पिचका आवाज जो आहे तो कसा मॅग्नेटिक काय होईल त्याचं. लढेन मी शस्त्रानेच पण शस्त्र विवेक न सोडता, मोडेन मी कायदा ही न्यायाच्या प्रतिष्ठेसाठी, हिंसा घडेल हिंसकांच्या नाशासाठी, आम्ही हो धर्मवेडे धर्मवेड्यांच्या संहारासाठी, हो थोडे असंस्कृत संस्कृतीच्या रक्षणासाठी. आता राष्ट्रनिष्ठाच इतकी कडवी इतकी जाज्वल्य व्हायला हवी की दहशतवाद्यांना राष्ट्रनिष्ठांचीच दहशत वाटायला हवी. माझा धर्म मेला तरी 72 पण हे राष्ट्र एकसंध राहायला हवं आणि या मातीतून रुजून आलेली आमची संस्कृती जगवायला हवी आणि त्यासाठी एक तक्षक याग असाच धगधगत राहायला हवा. उद्या एखादा महाकाल या भूमीशी बेईमान झाला तर त्याचीही आहुती या यज्ञामध्ये पडायला हवी.
नीती निर्बंध मोडणारा असो कुठल्याही धर्माचा, तो या यज्ञाला समर्पित व्हायलाच हवा. जे या मातीत राहतायत त्यांनी या मातीवर प्रेम करायला शिकायला हवं. कारण ही मातीच तुम्हाला अन्न देते, तुमच्या श्वासांना प्राणवायू देते. आपल्या लेकरांनी चालवलेल्या नांगराच्या फाळांनी ती आपला ऊर चिरून घेते आणि परत देते पेरलेल्या दरेक दाण्यागणिक हजार दाणे. म्हणूनच तिने न मागता तुम्ही तिला द्यायला हवी निष्ठा. ज्यांना राष्ट्रनिष्ठा मान्य नसेल त्यांनी हे राष्ट्र सोडायला हवं. कारण राष्ट्र हाच महाकाल आहे, राष्ट्र हीच आदिमाता आहे. धर्मसंस्थापकांच्या आधी या मातृभूमीचं स्तवन व्हायला हवं. या भूमातेच्या नावानं एक घोष व्हायला हवा. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हे ईश्वरा, मृत्यूकाळी माझ्या ओठांवर तुझं नाव न येता एकच मंत्र यावा, वंदे मातरम. काटाला अशा पद्धतीचं ते नाटक होतं बेसिकली मुळात. आता तुम्हाला सांग, मी परत परत तुला काय म्हणतोय की तुम्ही ना खूप सोशल असणं खूप गरजेचं असतं मधुराणी. जर मी त्या पोताचा नसतो, जर माझ्यात ती रग किंवा ती अस्वस्थता जर नसेल ना, तर त्या पोटतिडकीने किंवा त्या इंटेन्सिटीने ते येणार नाही मुळात. सावरकर वाचतात बरेच जण, पण ते आकळणं फार महत्वाचं आहे ना मुळात. कळलं की नाही? म्हणजे त्यांची कविता खूप जण वाचत असतील, त्यांचं नाटकांचे हे खूप जण वाचत असतील, त्यांचे विचार खूप जण वाचत असतील, पण मला असं म्हणायचं आहे ते जर तुमच्यात मुरून जर ते आत्मसात व्हायला पाहिजेत मुळात. म्हणजे मला असं म्हणायचं नाही की कुठलाही आचार विचार जो काही एखाद्या संहितेत मांडलेला असेल तो तुम्ही आधी आचारला पाहिजे, नाही. मला असं म्हणायचं की तो आपसूक तुमच्यातनं तो त्याचं आचरण व्हायला लागलं पाहिजे, इतका तो तुमच्यात मुरला पाहिजे. तुम्हाला सांगायला स्वतःला लागतं का म्हणे की आता मी हे करतोय, हा मला हे खूप आवडायला लागलं आणि मी हे असं करायला लागलो. नाही, मला असं वाटतं जे जे चांगलं आहे ते आपसूक. मग ना तुम्ही काय वाचलेत हे विसरलात तरी चालेल, तुमच्या आचरणातनं आलं की नाही की ते पुढच्या पिढीसाठी किंवा दुसऱ्या माणसासाठी ते पुस्तक होऊन जातं. मग त्याला आपल्याला रेफरन्स द्यावा लागत नाही की अरे त्या पुस्तकामध्ये त्या इथे काय लिहिलंय वाचलंस का तू, जे जनरली आपण करतो. मला असं म्हणायचं आहे की तुम्हाला उदाहरण होता आलं पाहिजे की मला हे असं म्हणायचं आहे, हे असं अमुक अमुक आहे. हे जर झालं तर हीच तर मला असं वाटतं की आपल्या या माध्यमाची, या नाटकांची आणि ह्याची हीच तर गंमत, हीच तर ताकद आहे, हीच तर शक्ती आहे. त्याचाच वापर त्या त्या पद्धतीने केला जात नाही. इतकं सशक्त माध्यम आहे की पूर्वी काय होतं, कशासाठी या माध्यमाचा उपयोग केला गेला आहे ते आपण आत्ता सध्याच्या ह्याच्यामध्ये सगळंच विसरलो आहोत. आत्ताच्या ह्याच्यात केवळ पैसा आणि ह्या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर डोक्यात ठेवूनच सगळा हा व्यापार आणि हा सगळा व्यवहार होतोय. पण अदरवाईज मला असं म्हणायचं आहे की एखाद्या समाजाचं उत्थापन करणं, त्याला उलथून टाकणं, इतकी ताकद ह्याच्यामध्ये आहे. आणि त्यासाठीच सुरुवातीला सगळी नाटकं आणि हा सगळा कारभार झाला. पण आता का होऊ शकत नाही ते? बरं, आता काही परिस्थिती वेगळी आहे का? आताही वेगवेगळ्या आरक्षणांमधनं जातोच आहोत आपण, दर दिवशी जातोच आहोत. तर तुम्हाला त्याचं रिमाइंडर्स तुम्हाला ह्या माध्यमातून का द्यावेसे वाटत नाहीत? आणि ह्या जर जबाबदाऱ्या प्रत्येक नट मंडळींनी जर, मला असं वाटतं, जर अशा पद्धतीने घेतलं तर खूप खूप वेगळं चित्र आपल्यासमोर डोळ्यासमोर येऊ शकतं. आणि खूप वेगळ्या पद्धतीच्या खूप वेगळ्या ताकदीच्या कलाकृती रंगमंचावर आविष्कृत होऊ शकतात मुळात. व्हायचं तुम्ही माझी याच्यापूर्वी कामं बघायला आलात? हो, म्हटलं हो. तुम्ही रणांगण बघायला आला होता. अच्छा, आमच्या मोहनवाघांचं, ते विश्वासरावांचं, ते पानिपतवरचं, हां, त्यातलं भाऊसाहेब पेशवा मी. हां, अच्छा, बरं, ओके, हां. म्हटलं मी त्याच्याही अगदी 93 साली मी एक नाटक केलं होतं, तक्षक याग नावाचं. ते आम्ही सेनेच्या वर्धापन दिनासाठी म्हणून आम्ही एकदा केलं होतं. तर ते बघायला तुम्ही आला होतात आणि प्रयोग संपल्यानंतर आतमध्ये आला होतात आणि माझ्या पाठीवरनं हात फिरून मला म्हणाला होता, फार महत्त्वाचं आणि मोलाचं या नाटकाद्वारे तुम्ही सांगताय, हे थांबवू नका, असंच सुरू ठेवा. आणि मी ना सुरू केलं रे. मी असं म्हणायचो असं म्हणून मी सुरू केलं. माझ्यासाहेब बसले
आणि मी काय वाटच बघलं नाही. कारण मला ना ह्या माणसाचंच नाटक ह्या माणसाला मला सांगितलं पाहिजे. आणि मी त्यांना रिमाइंड करायचं म्हणून मी आपलं सुरू केलं. त्यात मी असं म्हणायचो की लढेन मी शस्त्रानेच पण शस्त्र विवेक न सोडता, मोडेन मी कायदा ही न्यायाच्या प्रतिष्ठेसाठी, हिंसा घडेल. आता जर तुमचे तसे ना बाळासाहेब असे होते ना, असेच होते. आणि मी ज्या क्षणाला म्हणालो ना राष्ट्रनिष्ठाच इतकी कडवी, इतकी जाज्वल्य व्हायला हवी की दहशतवाद्यांना राष्ट्रनिष्ठांचीच दहशत वाटायला. मग असं म्हटल्याबरोबर ना बाळासाहेब अविनाश असं डोळे बिळे ना असे लाल बुंद झाले त्यांचे. हे सगळे हे जे षंड भोसडीचे आजूबाजूला फिरतायत ना, हे सगळ्यांना उठून सांगा. काय पण झालं सगळ्यांची धावपळ. दादा म्हणून थांब जर गप्प बसतो. आणि बरं पाणी द्या तू म्हणून नाही अहो पंत 93 साली केलेलं नाटक आहे, अजून संवाद मुखोद्गत आहेत माणसाचे. म्हटलं बाळासाहेब हे संवाद नाही आहे. मला काय त्यावेळेला काहीच बोलले. हे विचार आहेत, हे सावरकरांचे विचार आहेत, हे तुमचे विचार आहेत, ही कसे पुसले जातील म्हटलं. ते काढ एक पुस्तक काढ घेतलं एवढं जाड. बाळासाहेबांचं एक पुस्तक होतं त्यांचं स्वतःचं ह्याच्यावर अंडे येते, त्यांना लिहितासुद्धा येत नव्हतं. आणि लिहिल त्याच्यावर एका महान कलावंतास सप्रेम असं लिही. आणि खाली म्हणजे आणि बाळासाहेबांनी थरथर द्या हाताने त्याच्यावरती स्वाक्षरी केली. या नारकर साहेब या. आणि मग मी पाया पडली पाठीवरनं हात फिरून. आता याच्यापेक्षा आणखीन काय वेगळं हवं असतं आपल्याला यार? आणखीन काय हवं असतं आपल्याला?